तर मित्रांनो, बऱ्याच जणांना सर्दी झाल्यावर किंवा बऱ्याच जणांना बाहेरचे पाणी पिल्यामुळे घशामध्ये कफ होतो आणि हा कफ इतका दिवस राहतो, कधी-कधी 4-5 दिवस राहतो, कधी-कधी आठवडाभर सुद्धा राहतो. परंतु तो खूप त्रास देतो. ना रात्रीची झोपून देत नाही आणि सारखा खोकलासुद्धा येत राहतो. तर अशा वेळेस तुम्हाला एकदम सोपा घरगुती उपाय सांगणार आहे, ज्याने तुमचा कफ एका दिवसामध्ये पूर्णपणे शरीरातून बाहेर पडेल. मित्रांनो, हां, तुम्ही खरे ऐकलेले आहे. एका दिवसात तुम्हाला फायदा होईल. तुम्ही नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, काय करायचे, सकाळी उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर चहा न पिता, नाश्ता न करता तुम्हाला अर्धा ग्लास गरम पाणी प्यायचे. जेवढे आपण चहाला गरम पाणी वापरतो, तेवढे गरम पाणी तुम्हाला प्यायचे आहे. हे गरम पाणी पिल्यानंतर नक्कीच अर्ध्या 1 तासाने तुमच्या शरीरातून कफ बाहेर पडून जाईल. परत संध्याकाळी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा हाच उपाय करायचा आहे. संध्याकाळी सुद्धा रात्री झोपण्यापूर्वी पण तुमचा तो जो कफ साठलेला आहे तुमच्या शरीरामध्ये, छातीमध्ये, तो पूर्णपणे बाहेर पडून जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही दिवसातून हा उपाय 2 वेळा केल्याने नक्कीच तुम्ही पहा, त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी तुमचा खोकला पण गायब होईल. सोबतच तुमच्या छातीतील कफसुद्धा पूर्णपणे बाहेर पडलेला असेल. मित्रांनो, नक्कीच हा उपाय तुम्ही करून पहा. गरम पाण्याचा हा उपाय. याच्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये काहीही टाकायचे नाही. नॉर्मल तुम्ही जे पाणी पिता ते फक्त गरम करून प्यायचे आहे. फक्त कोमट नाही, गरम करायचे. जेवढे आपण चहा गरम करतो त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण चहा पितो त्या पद्धतीने प्या. मित्रांनो, नक्कीच फायदा होईल. आणि जर तुम्हाला जास्तच कफचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांचा योग्य सल्लासुद्धा घ्यावा. थँक यू.